नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। आज आपण बघणार आहोत सफेद वाटाण्याच्या उसळीची भाजी। तर चला मग, त्यासाठी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, मालवणी वाटण आहे, खोबरं, आलं, लसूण आणि कांदा ह्याचं मी भाजून वाटण बनवलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, मालवणी मसाला, हा गरम मसाला आहे। चला तर आपण सुरुवात करूयात। त्याच्यासाठी हा घेतलाय छोटा कुकर। त्याच्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे। तर हे इकडे आपले तेल तापलेलं आहे। आता मी त्याच्यामध्ये पहिल्यांदा टाकणार आहे कांदा। कांदा चांगला परतून घ्यायचा। कांद्याचा थोडा रंग बदलला की मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा। कांद्याचा थोडा लालसर रंग व्हायला पाहिजे। ह्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा। आता हा रंग बदललेला आहे, तेव्हा आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा। टोमॅटोही चांगला परतून घ्यायचा। तेल सुटेपर्यंत टोमॅटो परतून घेऊया। गॅस हाय फ्लेमवर ठेवूया, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ होईल। टोमॅटोला आता तेल सुटलाय। आता त्याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे। आलं आणि लसूणची 1 चमचा पेस्ट घातली आहे मी। आलं लसूण टाकल्यावर गॅस लो फ्लेमवर करूयात, म्हणजे ते करपणार नाही। त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची, म्हणजे त्याला चांगला वास येतो आणि चांगली चव सुद्धा येते। हा मालवणी मसाला आहे, तो मी टाकणार आहे 3 चमचे। त्याबदली तुम्ही तुमचाही मसाला वापरू शकता, पण मालवणी मसाल्याची चव जरा वेगळीच असते आणि छान लागते, म्हणून मालवणी मसालाच वापरायचा। आणि त्यातच गरम मसाला सुद्धा टाकून घ्यायचा। आता मी त्याच्यात वाटाणे टाकणार आहे, जे मी पांढरे वाटाणे पाव किलो भिजून घेतलेले होते ते, आणि परतून घ्यायचं आहे। परतून झाल्यावर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं। तुम्हाला जेवढी उसळ जाड पातळ हवी असेल त्या अंदाजाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता। आणि आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे वाटण। वाटण तयार केलेले आहे ओल्या खोबऱ्याचं। ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कांदा हे मी भाजून बनवलेलं आहे। ह्याची जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट करा व मला कळवा, म्हणजे मी ह्याचेही व्हिडिओ बनवून टाकेन। आणि आता सगळ्यात शेवटी चवीपुरता मीठ टाकायचं। आणि आता गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा। आणि आता त्यावर कुकरचं झाकण लावायचं। त्यानंतर 3 शिट्ट्या करायच्या, म्हणजे आपली उसळ तयार आहे। जर वाटाणा चांगला असेल तर 3 शिट्ट्यांमध्येही शिजते। जर जुना असेल तर शिजत नाही, मग त्याच्यासाठी जास्त शिट्ट्या कराव्या लागणार। तर आपण कुकर उघडून बघूयात उसळ कशी झाली आहे ते। छान आता वास सुटलेला आहे आणि मस्त आपली उसळ बनलेली आहे। ही तुम्ही उसळ भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता। तर आता ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात। ही आता झणझणीत मालवणी मसाल्याची उसळ तयार आहे। तर तुम्ही पण अशा पद्धतीने ही पांढऱ्या वाटाण्याच्या उसळीची रेसिपी जरूर ट्राय करा। कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटू अशा छान आणि झणझणीत रेसिपीज बरोबर। तोपर्यंत बाय बाय।